मला 1 किलोचा ऑर्डरचा चॉकलेट केक बनवायचा होता। त्यासाठी 4 कप प्रेमिक्सचा स्पॉन्ज बेक करून घेतला। व्हिप क्रीम बीट करून घेतलं आणि स्पॉन्जचे 3 लेयर करून शुगर सिरपने सोक करून घेतलं। केकच्या या लेयरवरती पहिल्यांदा क्रीम लावून प्लेन करून घेतलं आणि त्यानंतर चॉकलेट सिरप आणि डार्क चॉकलेट याचा वापर केला। त्यानंतर पूर्ण केक क्रीमने कव्हर करून प्लेन करून घेतला आणि 1 तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला आणि वरून चॉकलेट गनाश पसरवून घेतलं। शेवटी अशा प्रकारे चेरीज भोवती नूर 7 या स्टार नोझलने डिझाईन केली आणि हिरव्या रंगाने पाने काढून घेतली। आजचा हा केकचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा।